नमस्कार, मी सुंदर बैल हा लेंगरे ह्या गावातनं घेतलेला आहे, आसपाक बाई म्हणून त्यांच्याकडनं. तर त्या भागात असंच काही कारणास्तव गेलो होतो. एक लग्न होतं आणि त्या लग्नाला गेल्यानंतर तिथल्या त्या मुलांनी मला ह्या बैलाविषयी थोडी माहिती दिली. मलाही थोडंसं अगोदर माहिती झाली होती की हा कोण पळतो आहे चांगला म्हणून लहान बच्चा असताना. मग त्या आसपाक फक्त गेल्यानंतर त्याचा आमचा सौदा ठरला. मग त्या दिवशीच जसा सौदा ठरला तसा त्याला लगेच एका मिनटात तिथनं गाडीत भरून मी इकडं आणला. म्हणजे आमच्या गोट्यावर आणून त्याला त्याचं आत्तापर्यंतचं पालनपोषण आम्ही करतोय. पण एक चॅनलच्या माध्यमातून असं विचारायचं की बऱ्याच लोकांची इच्छा असते की जो टॉपचा बैल असतो त्याची पायदासी महाराष्ट्रामध्ये ही झालीच पाहिजे. तर एक गोष्ट विचारायची की पुढील भविष्यकाळात असं कधी नियोजन आहे का की सुंदरची पायदास आपण नक्कीच काही प्रमाणात आपल्या भागात तुमच्या दावणीच्या गायींकडून करण्याचं असं काही? तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य म्हणजे मी त्याच्याकरता एक खिलार गाय पाहतोय आता. म्हणजे खिलार गाय कशाकरता घ्यायची की ती जातीनी किंवा तिची पायदास कुठून झाली, तिची पूर्ण कुंडली, ती गाय कुठल्या ओळूच्या पुढची, तिच्यानंतर तिचे पुढचं होणारं उत्पन्न ते कसं होईल, आणि ते आमच्या डोक्यामध्ये आहे की ते सुंदरकडनं एकतरी पायदास त्याचं निर्माण करायचं हे आमच्या डोक्यात. मी आत्ता गाय शोधतोय ती. तुम्हाला सांगायची एक गोष्ट म्हणजे आमची आई स्वर्गीय आणि मी स्वतः त्यांचा धाकटा मुलगा, आमचे एकच असायचे की आमचे बंधुराज एक 8-10 वर्षापूर्वीची शर्यतीचा काळ होता. त्या काळात ते एकटे प्रवास करायचे, सातारा म्हणा हे करायचे. आम्ही चिडून त्यांना म्हणायचो की तुम्ही हे काय करताय, काय तुम्ही हे चालवले, पण त्यांनी त्यांचं ध्येय सोडलं नाही. आणि त्याच्यातून पूर्ण करीत असताना आमच्या आईचं एकच म्हणणं होतं की माझा बापू एवढ्या लांब जातो, एकटा जातो आणि जाऊ नये. पण आज खरोखर आईला समाधान वाटत असेल की खरोखर महाराष्ट्रात माझ्या पोराने नाव केलं, माझ्या बैलाने नाव केलं. बैलाची नजर महत्त्वाची, म्हणजे सुंदरची नजर कंटिन्यू झेंड्याकडे असते. महाराष्ट्रात एकमेव बैल असा आहे, कंटिन्यू झेंड्याकडे बघत राहतो. आता बरेच मैदानात असं होतं की मधून गाडी पळणाऱ्याचा नंबर किंवा मधून गाडी पळती ती व्यवस्थित पळते. पण माझं असं म्हणणं आहे की कडची पण गाडी म्हणजे साईडच्या दोन्ही साईडच्या गाड्या पण त्या गाड्या एक नंबर पळतात. फक्त एवढंच होतं की जे आपण आपल्या मैदान बघायला येणारे लोक किंवा बैलप्रेमी किंवा सगळी लोक येतात जी बघायला, त्यांना फक्त एक विनंती आहे की ज्यावेळेस गाडी कडनी पळती, ज्या मालकाची गाडी पळती किंवा आपली वैयक्तिक गाडी पळती, त्यांना जे वाटतं की बाबा गाडी पळताना जे पब्लिक येतं मध्ये किंवा बघण्यासाठी येतं, बघितलं तर पाहिजेलच मैदान, पण बघण्यासाठी जे आतमध्ये येतं त्या कारणाने जो बैल घाबरतो किंवा फाटी सोडतो किंवा कमी पळतो, ह्या गोष्टी अनुभवायला मिळतात. त्यावेळेस आपला तिथं आपल्याला वाटते की बाबा बैल आपला कमी पळा. खिल्लार महाराष्ट्राची शान, खिल्लार महाराष्ट्राची शान.